Hi student, today we are discuss about that is sexual reproduction in animals. In the first we see asexual reproduction. Asexual reproduction means there is no fusion of two गॅमेट्स म्हणजे मेल अँड फिमेलचं फ्युजन होत नाही आणि जे गॅमेट्स फॉर्म होतं आहे जे थोडक्यात त्याची प्रोजेनी जी तयार होती ती कशी असते जेनेटिकली आयडेंटिकल. नाव वी सी सेक्सुअल रिप्रोडक्शन इन ॲनिमल्स. सो फर्स्ट वी सी डेफिनेशन ऑफ दी सेक्सुअल रिप्रोडक्शन. आता डेफिनेशन काय सांगते, प्रोसेस ऑफ फॉर्मेशन ऑफ ऑफस्प्रिंग बाय द फॉर्मेशन अँड फ्युजन ऑफ गॅमेट, इट ऑल्सो कॉल्ड ॲज ॲम्फिमिक्सिस. आता सेक्सुअल रिप्रोडक्शन इन ॲनिमल्स याच्यामध्ये आपण सेक्सुअल रिप्रोडक्शनची डेफिनेशन पाहतोय. तर काय सांगितली, प्रोसेस ऑफ फॉर्मेशन ऑफ ऑफस्प्रिंग म्हणजे याच्यामध्ये काय होतं, ऑफस्प्रिंग फॉर्म होती ती कोणापासून, बाय दी फॉर्मेशन अँड फ्युजन ऑफ गॅमेट्स. म्हणजे आधी गॅमेट्स फॉर्म होतात आणि त्या गॅमेट्सचं काय होतं, फ्युजन होतं. त्या प्रोसेसला म्हटलं जातं ॲम्फिमिक्सिस ऑर इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज सेक्सुअल रिप्रोडक्शन. आता ॲम्फिमिक्सिस म्हणजे हा सुद्धा सेक्सुअल रिप्रोडक्शनचा काय टाईप आहे. याच्यामध्ये पण काय होतं आहे, दोन प्रोन्युक्लियाचं फ्युजन होऊन ते प्रोन्युक्लियाय काय होतात, डिफरंट गॅमेट फॉर्म करतात. ते आहे मेल अँड फिमेल, त्यांचं फ्युजन होतं आणि त्याच्यापासून झायगोट तयार होतो. याला म्हटलं जातं ॲम्फिमिक्सिस. देन नेक्स्ट कॅरेक्टर इन दी सेक्सुअल रिप्रोडक्शन, that is gamete formation primary occurs with meiosis बाय सेल डिव्हिजन. आता जेव्हा गॅमेट फॉर्मेशन होतं आहे, गॅमेट फॉर्म झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये काय होतात, प्रायमरी मिओसिसनी सेल डिव्हिजन होतात. म्हणजे मिओसिसनी सेल डिव्हिजन होतात म्हणजे काय, तर जेव्हा डिप्लॉइड सेलचं सेल डिव्हिजन होतं त्याच्यापासून दोन हॅप्लॉइड सेल काय होतात, तयार होतात. मग ह्या ज्या हॅप्लॉइड सेल तयार झाल्यात त्याला म्हटलं जातं मिओटिकली त्या काय झाल्यात, डिव्हाइड झाल्यात. आणि जेव्हा मायटोटिकली त्या डिव्हाइड होतात तेव्हा काय होतं, डिप्लॉइड सेलकडून आपल्याला डिप्लॉइड सेल तयार झालेले दिसतात. म्हणजे सेकंड पॉईंट आपण पाहिला, गॅमेट फॉर्मेशन प्रायमरी ऑकर विथ मिओसिस बाय सेल डिव्हिजन. त्याच्यानंतर थर्ड कॅरेक्टर सांगितलं आहे, सेक्सुअली रिप्रोड्युसिंग ॲनिमल शो टू फेजेस. आता जे ॲनिमल सेक्सुअली रिप्रोड्यूस होतात ते काय दाखवतात, दोन फेजेस दाखवतात. फर्स्ट फेज आहे ती ज्युवेनाईल फेज आणि सेकंड आहे ती रिप्रोडक्टिव्ह फेज. त्याआधी आपण पाहतोय डेफिनेशन ऑफ दी सेक्सुअल रिप्रोडक्शन. सेक्सुअल रिप्रोडक्शनमध्ये गॅमेट फॉर्म होतात. ते दोन गॅमेट कोणते इकडेच दाखवलेले आहेत मी, मेल आणि फिमेल. हे मेल आणि फिमेल, मेलमध्ये टेस्टीज असतात आणि फिमेलमध्ये ओव्हरी असते. टेस्टीजमध्ये सगळे स्पर्म असतात, टेस्टीज प्रोड्यूस करतात स्पर्म, आणि जे फिमेल पार्टमध्ये ओव्हरी असते हे ओव्हरीमध्ये काय असतात, मग ओव्हरी ओव्हम प्रोड्यूस करते किंवा त्यालाच म्हटलं जातं एग. मग या स्पर्म आणि ओव्हमचं दोघांचं फ्युजन होऊन झायगोट तयार होतं. त्या प्रोसेसला म्हटलं जातं फर्टिलायझेशन. आफ्टर द डेव्हलपमेंट ऑफ झायगोट देर इज फॉर्म एम्ब्रिओ. त्याच्यानंतर काय फॉर्म होतो, एम्ब्रिओ. म्हणजे यालाच म्हटलं जातं प्रोसेस ऑफ फॉर्मेशन ऑफ ऑफस्प्रिंग. म्हणजेच काय झालं, प्रोसेस झाली तिथं फॉर्मेशन झालं. प्रोसेस कोणाची झाली, मेल आणि फिमेलचं फ्युजन झालं, त्याच्यापासून फॉर्म झाला झायगोट. त्यालाच प्रोसेसला म्हटलं जातं ॲम्फिमिक्सिस. देन दिस सेक्सुअली रिप्रोड्युसिंग ॲनिमल इट शो टू फेजेस. याच्यामध्ये दोन फेजेस दिसतात. फर्स्ट फेज आहे ती ज्युव्हेनाईल फेज आणि सेकंड आहे ती रिप्रोडक्टिव्ह मॅच्युरिटी फेज. आता जी ज्युव्हेनाईल फेज आहे ही एकदम चाइल्ड स्टेजला असते. जेव्हा एकदम लहान मूल त्याचा जन्म झालेला असतो किंवा त्या ॲनिमलचा जन्म झालेला असतो ती स्टेज त्याला म्हटलं जातं ज्युव्हेनाईल फेज. आणि जे नेक्स्ट फेज आहे रिप्रोडक्टिव्ह मॅच्युरिटी फेज, एकदम मॅच्युअर झाल्याच्या नंतर आफ्टर दी एज ऑफ 17-18 म्हणजे 17 किंवा 18 म्हणजे 17 ते 18 वर्षाच्या नंतरची जी फेज आहे ती रिप्रोडक्टिव्ह मॅच्युरिटी फेज असते. सो वी सी फर्स्ट फेज दॅट इज ज्युव्हेनाईल फेज. दिस ज्युव्हेनाईल फेज ग्रोथ ऑफ ॲनिमल स्टार्टिंग फ्रॉम बर्थ. म्हणजे या ॲनिमलमध्ये त्या जी ॲनिमल आहे त्यांची ग्रोथ स्टार्ट होते. कुठून स्टार्ट होते, फ्रॉम बर्थ. म्हणजे त्याचा जन्म झाला की ती ग्रोथ स्टार्ट होते. ॲनिमल कॅन नॉट रिप्रोड्यूस सेक्सुअली इन दिस फेज. आता ही जी फेज आहे ह्या फेजमध्ये जे ॲनिमल आहे ते ॲनिमल सेक्सुअली रिप्रोड्यूस होत नाही. म्हणजे यांच्यामध्ये मेल आणि फिमेलचं फ्युजन होत नाही. जिथं ज्युव्हेनाईल फेज तयार होते त्या ज्युव्हेनाईल फेजमध्ये जे ॲनिमल येतात इट कॅन नॉट रिप्रोड्यूस सेक्सुअली, म्हणजे हे सेक्सुअली रिप्रोड्यूस होत नाही. देन नेक्स्ट फेज इज द रिप्रोडक्टिव्ह मॅच्युरिटी फेज. दिस फेज इन
अर्ली इन दी मॅच्युअर स्टेज, म्हणजे मॅच्युअर झाले की लगेच काय होते, ही रिप्रोडक्टिव्ह मॅच्युरिटी फेज स्टार्ट होते. इन दिस फेज इट ऑकर आफ्टर फिजिकल ग्रोथ इज कम्प्लीट, म्हणजे ही कधी होते, आफ्टर फिजिकल ग्रोथ कम्प्लीट. फिजिकल म्हणजे त्यांची शारीरिक वाढ झाल्याच्या नंतर, आफ्टर फिजिकल ग्रोथ म्हणजे शारीरिक वाढ झाली की लगेच ही मॅच्युरिटी किंवा रिप्रोडक्टिव्ह मॅच्युरिटी फेज काय होते, स्टार्ट होते. इट मीन्स टोटल अँड फुल मॅच्युरिटी डन इन दिस फेज, म्हणजे जेव्हा रिप्रोडक्टिव्ह अँड मॅच्युरिटी फेज आपल्याला पाहायला भेटते तिथं काय होतं आहे, टोटल अँड फुल मॅच्युअर डन इन दिस फेज, म्हणजे ते टोटली काय होत आहेत, मॅच्युअर होतात, फुल्ली मॅच्युअर होतात, म्हणजे फुल्ली डेव्हलप होतात, त्यांची पूर्णपणे ग्रोथ झालेली असते. कारण ही कधी होते, मॅच्युरिटी फेज इट ऑकर आफ्टर फिजिकल ग्रोथ इज कम्प्लीट, म्हणजे जेव्हा फिजिकल ग्रोथ कंप्लीट होते तेव्हाच काय होतं आहे, रिप्रोडक्टिव्ह फेज स्टार्ट होते. त्याच्यानंतर थर्ड पॉईंट सांगितला आहे, आफ्टर अटेनिंग सेक्सुअल मॅच्युरिटी ॲनिमल एक्झिबिट व्हेरियस इव्हेंट्स, आणि सेक्सुअल मॅच्युरिटी त्या प्लांटमध्ये त्या ॲनिमलमध्ये आपल्याला पाहायला भेटल्याच्या नंतर ते ॲनिमल वेगवेगळ्या प्रकारचे कॅरेक्टर्स दाखवतात. इट एक्झिबिट व्हेरियस इव्हेंट्स, मग हे वेगवेगळे कॅरेक्टर्स आपल्याला जेव्हा दाखवतात, इट एक्झिबिट व्हेरियस इव्हेंट, म्हणजेच त्याच्यामध्ये आपल्याला प्री फर्टिलायझेशन, फर्टिलायझेशन आणि पोस्ट फर्टिलायझेशन अशा प्रकारचे इव्हेंट्स पाहायला भेटतात. म्हणजे एखादा ॲनिमल फुल्ली मॅच्युअर झाला, त्याची पूर्णपणे ग्रोथ झाली, सेक्सुअल मॅच्युरिटी ती काय दाखवते, वेगवेगळ्या प्रकारचे इव्हेंट दाखवते. तर त्याच्यामध्ये 3 इव्हेंट दाखवतात, प्री फर्टिलायझेशन, फर्टिलायझेशन आणि पोस्ट फर्टिलायझेशन. वी सी फर्स्ट प्री फर्टिलायझेशन मीन्स व्हॉट. तर प्री फर्टिलायझेशन म्हणजे काय, गॅमेटोजेनेसिस अँड गॅमेट फॉर्मेशन. जेव्हा प्री फर्टिलायझेशन होते तेव्हा गॅमेटोजेनेसिस आणि गॅमेट फॉर्मेशन होते. आधी पाहू आपण गॅमेट फॉर्मेशन कशाला म्हटलं जातं. गॅमेट फॉर्म कधी होतात, जेव्हा मेल अँड फिमेलचं काय होणार, फ्युजन होणार, त्यावेळी आपल्याला लागतात ते गॅमेट, तो मेल आणि फिमेल. मग हे गॅमेट फॉर्म झाल्याच्या नंतर गॅमेटोजेनेसिस ही प्रोसेस होते. म्हणजे थोडक्यात गॅमेटोजेनेसिस कशाला म्हटलं जातं, प्रोसेस ऑफ फॉर्मेशन ऑफ गॅमेट्स दिस कॉल्ड ॲज गॅमेटोजेनेसिस. हे कोणामध्ये चालतं, तर प्री फर्टिलायझेशन या इव्हेंटमध्ये चालतं. त्याच्यानंतर फर्टिलायझेशन, फर्टिलायझेशन हा सुद्धा एक इव्हेंट या रिप्रोडक्टिव्ह मॅच्युरिटी फेजमध्ये केला जातो. तर फर्टिलायझेशन म्हणजे काय, तर फ्युजन ऑफ मेल अँड फिमेल गॅमेट. मग फर्टिलायझेशन या प्रोसेसमध्ये आपण फर्स्ट चॅप्टरपासून पाहतो. फर्टिलायझेशन मीन्स व्हॉट, फ्युजन ऑफ मेल अँड फिमेल गॅमेट्स इज कॉल्ड ॲज फर्टिलायझेशन. देन थर्ड इव्हेंट इन दिस रिप्रोडक्टिव्ह मॅच्युरिटी फेज दॅट इज पोस्ट फर्टिलायझेशन. आता प्री म्हणजे अगोदरचं फर्टिलायझेशन असतं, पोस्ट म्हणजे हे नंतरची स्टेप आहे. इन द पोस्ट फर्टिलायझेशन फॉर्मेशन ऑफ झायगोट अँड एम्ब्रियोजेनेसिस. पोस्ट फर्टिलायझेशनमध्ये झायगोट फॉर्म होतो. झायगोट कधी फॉर्म होतो, आफ्टर द फर्टिलायझेशन इज कम्प्लीट. इथं दिसतंय आपल्याला गॅमेटचं मेल अँड फिमेलचं काय होतं, फ्युजन होतं आणि त्याच्यानंतर झायगोट फॉर्म होतं. म्हणजेच इथं सांगितलं आहे, ही जी पोस्ट फर्टिलायझेशन ही जी प्रोसेस आहे, इथं काय होतं आहे, फॉर्मेशन ऑफ झायगोट फॉर्म होतं आणि त्याच्यानंतर एम्ब्रियोजेनेसिस ही प्रोसेस होते. म्हणजे झायगोट फॉर्म झाल्याच्या नंतर झायगोटची डेव्हलपमेंट होते आणि त्याच्यानंतर एम्ब्रियो तयार होतो. म्हणजेच एम्ब्रियोजेनेसिस म्हणजे काय सांगता येतं, प्रोसेस ऑफ फॉर्मेशन ऑफ एम्ब्रियो. दिस प्रोसेस इज कॉल्ड ॲज एम्ब्रियोजेनेसिस. इन दी रिप्रोडक्टिव्ह फेज आफ्टर मॅच्युरिटी दिस सेक्सुअल मॅच्युरिटी ऑफ ॲनिमल एक्झिबिट various event. First event that is pre-fertilization, second event that is fertilization, and third event is post fertilization. The next character in the sexual reproduction is the sexually reproducing animal show various breeding patterns. आता जे सेक्सुअल रिप्रोडक्सिंग ॲनिमल आहेत हे काय दाखवतात, वेगवेगळ्या प्रकारचे ब्रीडिंग पॅटर्न दाखवतात. ब्रीडिंग पॅटर्न म्हणजे ते काय होतात, त्या सीझनमध्ये ते फर्टिलाइज होतात, त्याला म्हटलं जातं ब्रीडिंग पॅटर्न. सीझनल काय असतात, त्याच्यानंतर काय असतात, कंटिन्युअस ब्रीडर्स. म्हणजे सीझनलमध्ये ते फक्त त्याच सीझनला काय होतात, फर्टिलाइज होतात. त्याच्यानंतर काही कंटिन्युअस ब्रीडर असतात, म्हणजे ते कायमस्वरूपी काय करत असतात, ब्रीडिंग करून त्यांच्यापासून न्यू वन किंवा न्यू लाईफ तयार करत असतात. म्हणजे सेक्सुअली रिप्रोड्युसिंग जे ॲनिमल आहेत ते काय दाखवतात, व्हेरियस ब्रीडिंग पॅटर्न दाखवतात. ते व्हेरियस ब्रीडिंग पॅटर्न दाखवतात दोन टाईपचे, सीझनल ब्रीडर आणि कंटिन्युअस ब्रीडर. इन दी सीझनल ब्रीडर द ॲनिमल इज फर्स्ट वन इज द गोट. सीझनल ब्रीडरमध्ये गोट हा फर्स्ट ॲनिमल आहे, त्याच्यानंतर सेकंड आहे तो शीप आणि थर्ड आहे तो डॉंकी. म्हणजे सीझनल ब्रीडरमध्ये आपल्याला शेळी असेल, मेंढी असेल आणि गाढव हे काय होत आहेत, हे सीझनल ब्रीड करून ते काय
करतायत त्यांची फर्टिलायझेशन प्रोसेस सीझन वाईज काय करतायत कंप्लीट करतायत. त्याच्यानंतर कंटिन्युअस ब्रीडर. आता जे कंटिन्युअस ब्रीडर्स आहेत ते कंटिन्युअस ब्रीडर्समध्ये ह्युमन आणि एप्स येतात. कोण येतात? ह्युमन आणि एप, म्हणजे हे कंटिन्यू ब्रीड होऊ शकतात. यांच्यामध्ये एप्स म्हणजे हा मंकीचा एक टाईप आहे. म्हणजे ह्युमन्स आणि एप्स या दोन जे आहेत यांच्यामध्ये आपल्याला कंटिन्युअस ब्रीडिंग ही प्रोसेस पाहायला भेटते. म्हणजे ज्यावेळी सेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ॲनिमल आपल्याला व्हेरियस ब्रीडिंग पॅटर्न्स पाहायला भेटतात त्या ॲनिमलमध्ये. मग ते आहेत सीझनल आणि कंटिन्युअस ब्रीडर. मग आपण काय पाहिलं? सेक्शुअल रिप्रोडक्शन इन ॲनिमल. सेक्शुअल रिप्रोडक्शन इन ॲनिमल, फर्स्ट वी सी व्हॉट इज मीन बाय सेक्शुअल रिप्रोडक्शन. प्रोसेस ऑफ फॉर्मेशन ऑफ ऑफस्प्रिंग बाय दी फॉर्मेशन अँड फ्युजन ऑफ गॅमेट्स. त्या प्रोसेसला म्हटलं जातं सेक्शुअल रिप्रोडक्शन. त्याच्यानंतर नेक्स्ट आपण पाहिलं गॅमेट फॉर्मेशन प्रायमरी ऑकर विथ मिओसिस सेल डिव्हिजन. गॅमेटचं जे फॉर्मेशन आहे, गॅमेटचं फॉर्मेशन प्रायमरी कुठं होतं आहे? फर्स्ट त्यांच्यामध्ये मिओसिस ही प्रोसेस होते आणि त्याच्यानंतर सेक्शुअल रिप्रोडक्शन ज्यावेळी होतं त्यावेळी आपल्याला दोन फेजेस पाहायला भेटतात, ज्युएनाइल फेज आणि नेक्स्ट आहे ती रिप्रोडक्टिव्ह मॅच्युरिटी फेज. ज्युएनाइल फेज ही चाइल्डमध्ये पाहायला भेटते. ती ग्रोथ कधी स्टार्ट होते? डायरेक्टली स्टार्टिंग फ्रॉम बर्थ. त्याच्यानंतर रिप्रोडक्टिव्ह मॅच्युरिटी फेज पूर्णपणे ती ॲनिमलची ग्रोथ झाल्याच्यानंतर, तो डेव्हलप झाल्याच्यानंतर ही स्टेज आपल्याला पाहायला भेटते. त्याच्यानंतर जेव्हा पूर्णपणे तो ॲनिमल फुल्ली मॅच्युअर होतो, तो फुल्ली मॅच्युअर झाल्याच्यानंतर आपल्याला तिथं एक्सटर्नली ते जी सेक्शुअल मॅच्युअर ॲनिमल आहे तो काय दाखवतो? वेगवेगळ्या प्रकारचे व्हेरियस इव्हेंट दाखवतो. ते 3 इव्हेंट आहेत, प्री फर्टिलायझेशन, फर्टिलायझेशन आणि पोस्ट फर्टिलायझेशन. त्याच्यानंतर सेक्शुअली रिप्रोडक्सिंग जे ॲनिमल्स असतात हे ॲनिमल्स काय दाखवतात? इट शो व्हेरियस ब्रीडिंग पॅटर्न. देअर आर 2 ब्रीडिंग पॅटर्न्स. First one is the seasonal breeders and second one is the continuous breeders. Then next point in this sexual reproduction is the human reproduction. First ह्युमन रिप्रोडक्शन नेमकं कसं होतं? ह्युमनमध्ये ही जी सेक्शुअल रिप्रोडक्शनची प्रोसेस ही कोणत्या पद्धतीने होते? तर फर्स्ट आपण पाहणार आहेत ह्युमन रिप्रोडक्शन. ह्युमन आर सेक्शुअली रिप्रोडक्सिंग ॲनिमल. इन दिस प्रोसेस इन्व्हॉल्व्स व्हेरियस सिक्वेन्शियल इव्हेंट्स. म्हणजे जेव्हा ह्युमनमध्ये फर्टिलायझेशन होत असताना ही जी प्रोसेस आहे ह्युमन रिप्रोडक्शन, ह्युमनमध्ये सेक्शुअल रिप्रोडक्शन होत असतं. म्हणजे जेव्हा आपण असेक्शुअल रिप्रोडक्शन पाहिलं त्याच्यामध्ये आपण काय पाहिलं? असेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये फर्स्ट पाहिलं ते जेम्युल फॉर्मेशन हे स्पॉन्जेसमध्ये होतं आणि बडिंगमध्ये हायड्रा पाहिलं. तसंच जे सेक्शुअल रिप्रोडक्शन आहे हे फर्स्ट आपण पाहणार आहेत ह्युमनमध्ये. म्हणजे ह्युमनमध्ये जे होते, म्हणजे ह्युमन हा काय एक सेक्शुअल रिप्रोड्युसिंग ॲनिमल आहे. म्हणजे मानवामध्ये सुद्धा सेक्शुअल रिप्रोडक्शन ही प्रोसेस दाखवते आणि इन दिस प्रोसेस इन्व्हॉल्व व्हेरियस सिक्वेन्शियल स्टेप. याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या सिक्वेन्स वाईज आपल्याला स्टेप दिलेल्या आहेत. तर पहा नेक्स्ट कॅरेक्टर, याच्यामध्ये वेगवेगळ्या स्टेप्स आपल्याला पाहायला भेटत आहेत. फर्स्ट जी स्टेप आहे ह्युमनमध्ये, फर्स्ट प्रोसेस ते सेक्शुअली रिप्रोड्यूस होतात. मग याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्टेप्स पाहायला भेटतात. फर्स्ट स्टेप आहे ती गॅमेटोजेनेसिस, सेकंड आहे इनसेमिनेशन, थर्ड आहे इंटरनल फर्टिलायझेशन, त्याच्यानंतर फोर्थ आहे ती झायगोट फॉर्मेशन अँड एम्ब्रियोजेनेसिस आणि फिफ्थ आहे ती जेस्टेशन अँड पार्च्युरेशन. आता फर्स्ट गॅमेटोजेनेसिस मीन्स व्हॉट? गॅमेटोजेनेसिस मीन्स प्रोसेस ऑफ फॉर्मेशन ऑफ गॅमेट्स. ओनली इथं काय होत आहेत? गॅमेट्स फॉर्म होतात. मेल अँड फिमेल गॅमेट्स हे ओनली फॉर्म होतात. त्या प्रोसेसला म्हटलं जातं गॅमेटोजेनेसिस. त्याच्यानंतर इनसेमिनेशन. आता इनसेमिनेशन मीन्स याला थोडक्यात म्हटलं जातं स्पर्म आहेत हे स्पर्म मेलकडे असतात. मेलमध्ये टेस्टीज असते, या टेस्टीजमध्ये सगळं स्पर्म्स प्रेझेंट असतात. हे स्पर्म आपण फिमेलच्या युरेथ्रावरती हे काय करणार आहे? ट्रान्सफर करणार आहेत. ही आर्टिफिशियल मेथड आहे, जस्ट लाईक अ टेस्ट ट्यूब बेबी. म्हणजे त्या प्रोसेससारखे आहे. याला म्हटलं जातं इनसेमिनेशन. म्हणजे इनसेमिनेशन म्हणजे योनीमध्ये वीर्य ट्रान्सफर केलं जातं, हे मराठीमध्ये सांगितलं जातं. म्हणजेच इनसेमिनेशन मीन्स व्हॉट? इंट्रोडक्शन ऑफ स्पर्म इन टू दी रिप्रोडक्टिव्ह ट्रॅक्ट ऑफ दी फिमेल थ्रू यूज ऑफ instrument like searing. In this process known as
इन्सिमिनेशन म्हणजे जेव्हा इन्सिमिनेशन ही प्रोसेस होते तेव्हा जो स्पर्म आहे हा स्पर्म काय केला जातो, रिप्रोडक्टिव्ह ट्रॅक्ट ऑफ द फिमेल याच्यावरती तो ट्रान्सफर केला जातो थ्रू यूज ऑफ कशाच्या सहाय्याने केला जातो, इन्स्ट्रुमेंट लाईक सिरिंग, आणि त्याच प्रोसेसला म्हटलं जातं इन्सिमिनेशन. त्याच्यानंतर थर्ड आहे इंटरनल फर्टिलायझेशन, म्हणजे इंटरनली ते काय केले जातात, मेल आणि फिमेल हे फर्टिलाइज केले जातात इंटरनल साईडने, त्या प्रोसेसला म्हटलं जातं इंटरनल फर्टिलायझेशन. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे जे जेव्हा ह्युमन सेक्सुअली रिप्रोड्यूस होतो आहे त्याची फोर्थ जी स्टेज आहे ती झायगोट फॉर्मेशन. जेव्हा इंटरनली ते फर्टिलाइज होतात मेल अँड फिमेल देन फॉर्म झायगोट, ते काय करतायत झायगोट. झायगोट फॉर्मेशन झाल्याच्या नंतर काय होतं, तो झायगोट तयार झाला आहे त्याची काय होते, डेव्हलपमेंट होते. आफ्टर द डेव्हलपमेंट ऑफ झायगोट फॉर्म एम्ब्रिओ, मग एम्ब्रियोजेनेसिस होते, प्रोसेस ऑफ फॉर्मेशन ऑफ एम्ब्रिओ दिस कॉल्ड ॲज एम्ब्रियोजेनेसिस. देन लास्ट इज द जेस्टेशन. आता जेस्टेशन म्हणजे पूर्ण प्रेग्नन्सी पिरियड असतो. आता प्रेग्नन्सी पिरियडमध्ये नेमकं काय होतं, जेस्टेशन मीन्स व्हॉट, पिरियड ऑफ डेव्हलपिंग इनसाइड एम्ब्रिओ बिटवीन कन्सेप्शन अँड बर्थ, म्हणजे जेव्हा एक्झॅक्ट प्रेग्नेन्सी राहिल्यानंतर त्याच्यामध्ये जो एम्ब्रिओ डेव्हलप होतो, म्हणजे छोटी छोटी त्या एम्ब्रिओ म्हणजे फर्स्ट भ्रूण असते, म्हणजे बाळाचा सगळ्यात सुरुवातीचा जो पार्ट असतो म्हणजे त्याला म्हटलं जातं एम्ब्रिओ. मग हा एम्ब्रिओ पूर्णपणे डेव्हलप होण्याचा जो पिरियड असतो त्याला म्हटलं जातं जेस्टेशन. त्याच्यानंतर पार्च्युरेशन. आता पार्च्युरेशन हा सकाळी पण आपल्याला म्हणजे नेक्स्ट लेक्चरला आपण पाहिलं होतं, तेव्हा पाहिलं की पार्च्युरेशन म्हणजे काय असतं, हा पूर्णपणे डिलिव्हरी प्रोसेस असते. तर मग ही जी पार्च्युरेशन ही प्रोसेस आहे म्हणजे नेमकं काय, तर पार्च्युरेशन म्हणजे काय, कॉन्ट्रॅक्शन ऑफ द युटेरस ॲट दी एंड ऑफ प्रेग्नेन्सी कॉजेस डिलिव्हरी, म्हणजे जो युटेरस आहे फिमेल पार्टमध्ये युटेरस हा प्रेझेंट असतो, हा युटेरसचं काय होतं, कॉन्ट्रॅक्शन होतं, म्हणजे तो आकुंचन पावतो. कशामुळे, बिकॉज ऑफ प्रेग्नेन्सी कॉजेस डिलिव्हरी, त्याच्यामुळे काय होतं आहे, प्रेग्नेन्सी कॉजेस डिलिव्हरी. युटेरस कॉन्ट्रॅक्शन झाल्याच्या नंतर प्रेग्नेन्सी कॉजेस डिलिव्हरी, म्हणजे प्रेग्नेन्सीमध्ये ती डिलिव्हरी होणार आहे तेव्हा तो काय होतो, युटेरस कॉन्ट्रॅक्ट होणार आहे, आणि त्याच्यानंतर डिलिव्हरी ऑफ दी फिटस, त्याच्यापासून फिटस तयार होणार, ऑफस्प्रिंग तयार होणार, त्याच प्रोसेसला म्हटलं जातं पार्च्युरेशन. म्हणजे जेव्हा ह्युमनमध्ये सेक्सुअल रिप्रोडक्शन ही प्रोसेस चालते, ते सेक्सुअल रिप्रोडक्शन होत असताना त्याच्यामध्ये आपल्याला फर्स्ट स्टेज आहे ती गॅमेटोजेनेसिस, म्हणजे गॅमेट फॉर्म होतात. इन्सिमिनेशन म्हणजे स्पर्म हे कुठं ट्रान्सफर केले जातात, तर रिप्रोडक्टिव्ह ट्रॅक्ट ऑफ दी फिमेल, त्या प्रोसेसला म्हटलं जातं इन्सिमिनेशन. देन इंटरनल फर्टिलायझेशन इन द इनर साईड मेल अँड फिमेल फ्यूज, त्या प्रोसेसला म्हटलं जातं इंटरनल फर्टिलायझेशन. देन नेक्स्ट स्टेज इज द झायगोट फॉर्मेशन. आफ्टर द फ्युजन ऑफ मेल अँड फिमेल गॅमेट फॉर्म झायगोट, देन development of zygote form embryo, and this process of formation of embryo is called as embryogenesis. Then last stage, that is gestation and parturition. Gestation means period of the pregnancy, and parturition means delivery of this something one like parents. म्हणजे ह्या सगळ्या स्टेजेस आपल्याला ह्युमनमध्ये जेव्हा सेक्सुअली रिप्रोडक्शन होतं तेव्हा पाहायला भेटतात. त्याच्यानंतर 2 टाईप्स ऑफ सेक्स ऑर्गन इन ह्युमनमध्ये 2 टाईपचे सेक्स ऑर्गन असतात, प्रायमरी सेक्स ऑर्गन अँड सेकंड आहे तो सेकंडरी सेक्स ऑर्गन. म्हणजेच हे जे 2 टाईपचे सेक्स ऑर्गन आहेत, प्रायमरी सेक्स ऑर्गनमध्ये आपण पाहणार आहे टेस्टिस इन मेल इट प्रोड्युसेस स्पर्म. आता फर्स्ट पार्ट मेलमध्ये आपल्याला प्रायमरी प्रथमतः तो काय होतो आहे, डेव्हलप होतो आहे, तो असतो टेस्टीज. आता टेस्टीज इन मेल अँड इट प्रोड्युसेस स्पर्म, तो काय करतो, स्पर्म प्रोड्यूस करतो आहे. त्याच्यानंतर सेकंड ओव्हरी इन फिमेलमध्ये असतो तो ओव्हरी, इट प्रोड्युसेस एग्ज. म्हणजे मेन 2 प्रायमरी पार्ट आपल्याला मेल आणि फिमेलमध्ये पाहायला भेटतात. मेलमध्ये फर्स्ट पार्ट आहे टेस्टीज, आणि सेकंड फिमेलमध्ये जो मेन सेक्स प्रायमरी सेक्स पार्ट असतो तो आहे ओव्हरी. मग टेस्टीज इट प्रोड्युसेस स्पर्म, टेस्टीज काय करतात, स्पर्म प्रोड्यूस करतात, ओव्हरी काय करतात, प्रोड्यूस एग्ज. म्हणजेच हे प्रायमरी सेक्स ऑर्गन झाले. म्हणजे ओव्हरी आणि स्पर्म हे ओव्हरी आणि
ओव्हरी आणि टेस्टीज हे काय आहेत, दोन मेन ऑर्गन आपल्याला प्रायमरी सेक्स ऑर्गन मेल आणि फिमेलमध्ये पाहायला भेटतात. त्याच्यानंतर नेक्स्ट आपण पाहणार आहेत प्रायमरी सेक्स ऑर्गन नंतर सेकंडरी सेक्स ऑर्गन. आता सेकंडरी सेक्स ऑर्गन म्हणजे नेमके कोणते ऑर्गन्स अदर दॅन टेस्टीज अँड ओव्हरीज कॉल्ड ॲज सेकंडरी सेक्स ऑर्गन्स. आता टेस्टीज आणि ओव्हरीज हे दोनच पार्ट पूर्ण बॉडीवरती नसतात, म्हणजे अदर दॅन दी टेस्टीज आणि ओव्हरी, टेस्टीज आणि ओव्हरी सोडून जे दुसरे आपल्याला पार्ट पाहायला भेटतात त्या पार्टला म्हटलं जातं सेकंडरी सेक्स ऑर्गन ऑफ दी मेल अँड फिमेल. म्हणजे ऑर्गन्स अदर दॅन दी टेस्टीज अँड ओव्हरी, टेस्टीज आणि ओव्हरी सोडून जे बाकीचे राहिलेले ऑर्गन आहेत त्या ऑर्गन्सला काय म्हटलं जातं, सेकंडरी सेक्स ऑर्गन ऑफ दी मेल अँड फिमेल. नेक्स्ट पॉईंट इन दिस secondary sex organ, they shows external differentiation between male and female by certain specific features called secondary sexual character. समजा जर दोन मेल आणि फिमेल समोरासमोर उभे केले तर ते काय दाखवणार, वेगवेगळे कॅरेक्टर आपल्याला एक्सटर्नली पाहायला भेटतात. म्हणजे दे शो एक्सटर्नल डिफरन्सिएशन बिटवीन मेल अँड फिमेल, म्हणजे डायरेक्टली एक्सटर्नली आपण ओळखू शकतो मेल आणि फिमेल. मग हे काय दाखवतात, वेगवेगळे कॅरेक्टर्स दाखवत आहेत. हे वेगवेगळे कॅरेक्टर्स ते जेव्हा दाखवतात त्याच कॅरेक्टरला म्हटलं, फीचर्स मीन्स कॅरेक्टर, दिस कॉल्ड ॲज सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टर. त्याला काय म्हटलं जातं, सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टर. अँड इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज सेक्शुअल डायमॉर्फिक कॅरेक्टर. डाय मीन्स टू अँड मॉर्फिक मीन्स फॉर्मेशन किंवा मॉर्फोलॉजी. म्हणजेच तिथं काय होतं आहे, मॉर्फोलॉजी म्हणजे एक्सटर्नल कॅरेक्टर आणि डाय मीन्स टू, दोघांचे ते वेगवेगळे कॅरेक्टर दाखवत आहे, त्याला म्हटलं जातं डायमॉर्फिक कॅरेक्टर. म्हणजे जेव्हा सेकंडरी सेक्स ऑर्गन आपण पाहतोय, सेकंडरी सेक्स ऑर्गन कशाला म्हणायचं, तर प्रायमरी सेक्स ऑर्गन आपण कशाला म्हटलं, मेलमध्ये असतो तो टेस्टीज आणि फिमेलमध्ये असतो तो ओव्हरी. त्याच्यानंतर हे झाले प्रायमरी. मग सेकंडरी कोणते ऑर्गन्स अदर दॅन दी टेस्टीज अँड ओव्हरी, टेस्टीज आणि ओव्हरी सोडून जे दुसरे ऑर्गन आहेत बाकीचे राहिलेले त्या ऑर्गन्सला काय म्हटलं जातं, सेकंडरी सेक्स ऑर्गन. मग हे सेकंडरी सेक्स ऑर्गन इट शोज एक्सटर्नल डिफरन्सिएशन, हे बाहेरून काय दाखवतात, वेगवेगळ्या पार्टमध्ये आपल्याला डिफरन्सिएशन दाखवतात, त्यालाच म्हटलं जातं सर्टेन स्पेसिफिक फीचर्स इज कॉल्ड ॲज सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टर अँड आर ऑल्सो कॉल्ड सेक्शुअल डायमॉर्फिक कॅरेक्टर. त्यालाच काय म्हटलं जातं, डायमॉर्फिक कॅरेक्टर. त्याच्यानंतर हे जे सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टर इन मेल अँड फिमेल, आता नेमके कोणते असतात, डायमॉर्फिक म्हणजे दोघांमध्ये काय असतात, वेगवेगळे कॅरेक्टर असतात. म्हणजे नेमके ती कोणते कोणते कॅरेक्टर आहेत, तर पहा, मेलमध्ये वेगळे दाखवलेत आणि फिमेलमध्ये वेगळे दाखवलेत. म्हणजे फर्स्ट मेलमध्ये प्रेझेन्स ऑफ बर्ड, म्हणजे दाढी वगैरे येते त्याला म्हटलं जातं प्रेझेन्स ऑफ बर्ड. त्याच्यानंतर मुस्टॅच म्हणजे मिशा वगैरे पण यायला लागतात, त्याला म्हटलं जातं मुस्टॅच. त्याच्यानंतर हेअर ऑन दी चेस्टवर हेअर्स ग्रो व्हायला लागतात. त्याच्यानंतर नेक्स्ट मस्क्युलर बॉडी, म्हणजे जर फिमेल आणि मेलचं आपण कन्वर्जन पाहिलं दोघांमध्ये, तर मेलची जी बॉडी असते ती जास्त स्नायूंनी बनलेली असते, त्यांच्यामध्ये जास्त ताकद असते, म्हणजे त्यांच्या मस्क्युलर बॉडी असते. कशी असते, मस्क्युलर बॉडी असते, म्हणजे स्नायूंचं प्रमाण जास्त असते. म्हणजे हे आहे सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टर मेलमधलं. त्याच्यानंतर फिमेलमध्ये, मग फिमेलमध्ये डेव्हलप ब्रेस्ट, म्हणजे ब्रेस्टचा आकार काय होतो, जास्तीत जास्त मोठा व्हायला लागतो. त्याच्यानंतर ब्रॉडर पेल्विस, कमरेच्या तिथला पार्ट हा काय होतो, ब्रॉड व्हायला लागतो. त्याच्यानंतर हाय पिच व्हॉईस म्हणजे त्यांचा आवाज काय होतो, हाय जास्त प्रमाणात, आणि पिच म्हणजे त्यांची लेवल काय असते, जास्त असते. हे झाले सेकंडरी सेक्शुअल कॅरेक्टर इन मेल अँड फिमेल. सो टुडे वी सी फर्स्ट what is mean by sexual reproduction. In the sexual reproduction there are two phases. First phase is the juvenile phase, second phase is the reproductive maturity phase. In the juvenile phase occur in child, reproductive maturity phase form in mature stage. त्याच्यानंतर नेक्स्ट इन दी सेक्शुअल रिप्रोडक्शन आफ्टर completing sexual maturity it animals exhibit various events. There are three events. First one is the pre-fertilization, second one is the fertilization, and third one is the post fertilization. Then this sexually reproducing animal it show breeding type, म्हणजे याच्यामध्ये दोन टाईपचे ब्रीडिंग आपल्याला पाहायला भेटतात, सीझनल ब्रीडर अँड
कंटिन्युअस ब्रीडर. त्याच्यानंतर नेक्स्ट आपण पाहिलं ह्युमन रिप्रोडक्शन. सेक्सुअल रिप्रोडक्शनमध्ये ह्युमनमध्ये सुद्धा सेक्सुअल रिप्रोडक्शन ही प्रोसेस चालते. याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आपण वेरियस टाईपचे स्टेजेस पाहिले, ते स्टेप्स पाहिल्या. फर्स्ट आहे ती गॅमेटोजेनेसिस मीन्स फॉर्मेशन ऑफ गॅमेट, इन्सिमिनेशन, इंटरनल फर्टिलायझेशन, झायगोट फॉर्मेशन, एम्ब्रियोजेनेसिस. त्याच्यानंतर जेस्टेशन अँड पार्च्युरेशन. देन इन दी सेक्सुअल रिप्रोडक्शन ऑफ ह्युमन there are two types of sex organ in human. First is the primary sex organ, second one is the secondary sex organ. In the primary sex organ, in male, that is testes, it produces sperm. And then in female, primary sex organ is ovary, it produces eggs. त्याच्यानंतर secondary sex organ other than the testes and ovary, this part is called as secondary sex organ. It shows various external differentiate character, so this is called as secondary sexual character. It is also called as sexual dimorphic character. Then next, secondary sexual character in male and female. मेल अँड फिमेलमध्ये जेव्हा सेकंडरी सेक्सुअल कॅरेक्टर दिसतात तेव्हा एक्सटर्नली त्यांच्या बॉडीवरती वेगवेगळ्या प्रकारचे चेंजेस आपल्याला पाहायला भेटतात, ते मेल आणि फिमेलवरती. टुडे वी स्टॉप हिअर, रिमेनिंग पार्ट वी सी टुमॉरो.